मित्रांनो एवढी फका गावली काजीर काय आता काज उलगत ती एकच काजा एवढी फका गावली ते आता कापून घे. फका काढ. मित्रांनो आपले काजी आता कापून झाले हे बघा आणि आता त्याच्यातले घर काढून घेतात. दोघं पण काढ. मित्रांनो श्रेयश म्हणता भाजी मस्त झाली. आता जेवून घेतो. आम्ही जेवून येलो. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटलो कमेंट. नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर मित्रांनो आज आम्ही बनवतो हिरव्या गावठी वांग्याची भाजी आणि त्याच्यात फका घालतलो म्हणजे ओले काजू. आमची एकच काजा त्याची आता मी फका काढून घेतोय थोडीशी. त्याच्यानंतर ती सोलून वगैरे मग भाजी बनवूया. मित्रांनो व्हिडिओ मस्त होतो, भाजी पण त्याची मस्त होता. तर चला दाखवूया कशी भाजी होता. तुम्ही पण बघा. चला तर आता आधी फका काढून घेतोय. तर मित्रांनो आमची ही एकच काजा, बाजूचे आहेत ते दुसऱ्यांचे आहेत, काकांचे आहेत. आमची ही एकच काजा आहे बघा. त्याची आता फका काढून घेतोय. काजी आता काढी होतो. काजी काढल्या नाही, बोंडू सोलताय बघा. आम्ही आता मी वर चढतोय आणि फका काढतोय थोडीशी. तर आता श्रेयसला सांगतोय मोबाईल धरू. आम्ही आता गक्का पण बांधता. गक्का मोडलंय मी. आधी फका काढून घेतोय. चला काजू जोडतो. चार गाडी तर गावली. आता पप्पा फका काढूक वरती चढल्योत. भाजी करूची खाली पाडवतात फका. पप्पा फका गावतात तरी अजून दोनच काढल्यास. हा बघ मांजूर चढला. मांजरा काजी काढ थोडी. मित्रांनो आता सृष्टी काढता फका. तिथं येत ती काढते बघ. पुढे यायच्या घोसातून.
काढू गेला आहे बघा. चल खाली ये चल. चल खाली. आता सृष्टीन काढल्यानं ती फका निवडी आहे बघा. बरी झुंझुन काढल्यानं काजीत एकदम माजलाला दिसता. पुढे आणि खय कितीशी काढला. हे मेरे दोघ जण काय कामाचे नाही. दोघ जण नुसते उभे आहेत ठोंब्यासारखे. फका काढलं थोडीशी. काच बोलू याच्यात कशा. मित्रांनो एवढी फका गावली. काजीर काय आता काज उलगती ती एकच काजा. एवढी फका गावली ती आता कापून घेत आई. सृष्टीन माझ्यावर पाय दिल्या. कापून घ्यावे. तर मित्रांनो आता कापून घेता. हे बघा आता हे कापून घर कसे काढायचे. घर काढायचे पिवळे दाखव त्याचे काढून. मिरच्यान काढायचे. ते छोटं काय झालं. हे ते हिरको घेतो. भांडा घेऊ भांडा आण जागो. गरम पाण्यात घालू काय. आणि सोलून झाले काय गरम पाण्यात घालायचे ना. टाकायचं मग टाकायचं. आपले काजी आता कापून झाले आहेत. हे बघा. आणि आता त्याच्यातले घर काढून घेतात. दोघं पण काढतील आणि त्याच्यानंतर त्याची भाजी बनवतलो. तर आता हे काढून जातील. आता पुढची प्रोसिजर करून घेऊया. तर मित्रांनो आता आपण वांग्याची भाजी काजू घालून, ओले काजू घालून आणि हे वांगे हिरव्या वांगे याची भाजी मस्त होता काजू घालून ती बनवूया. तर त्याच्यासाठी आपण घेतलं एक वांगे, 2 आहेत वांगी, काजू ओले, हिरवी मिरची, कांदो आणि खोबरा ना. आता हे सगळं कापून घेत आणि त्याच्यानंतर मग बाकी कसं बनवतात ते दाखवूया. आता आपण वांग्या आणि ओले काजूची भाजी बनवतो. त्याच्यासाठी एवढा साहित्य लागलाय बघा. काजू, मिरची, कांदो, खोबरा एवढासा आणि ह्या वांग्या. आता सृष्टी बनवता
पहिला काय करतला? तेल टाकतलं. तेल टाकून घेतलंय. आता काय टाकतलं? कांदा. तेल झालं, आता कांदो ना. तेल टाकला ना, आता कांदा टाकते. किती वेळ ढवळायचा? थोडासा वेळ ढवळायचा, घालायचा जरा. आता मिरची, हळद आणि कांदो झालं ना. तर ही वांगी आहेत कापलेली. ती टाकायची आतमध्ये. हं. सगळे टाकायचे एकदम. हो. मग गर कधी टाकायची? जरा थोड्या वेळाने वांगी जरा शिजत दिली ना. हा, हा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं ना. हो. आणि ढवळायचं. आता पाणी. पाणी किती? एक ग्लास टाकायचा. शिजावं चांगली वांगी. हा, हा. रट नका. आणि वर झाकण ठेवायचं काय? किती वेळ ठेवायचा झाकण? 10-20 मिनिटं ठेवायचं. एवढा वेळ? हा, शिजावं चांगली. मोठं गॅस केलं तर 5 मिनिटं. बारीक गॅसवर जास्त वेळ लागतो. तर आता झाकण ठेवूया, थोड्या वेळाने बघूया आता. ती वांगी शिजाक होई ना. ओके. त्याच्यानंतर हे गर घालूच्या थोडा वेळ शिजलं. त्याच्यानंतर खोबरा. हम्म. ते. थोडी शिजली का? आता काय झालं, वांगी शिजली असतील. हो. मित्रांनो, आता वांगी मस्त आहे की शिजली आहे ती बघा. शिवाजी महाराज आता याच्यात काय टाकायचा? गरज ना ते टाकतो. काजू, ओले काजू. आधी टाकले ना. हा, की ते खिरमाट होतात. आता टाकले की तेवढे ह्या नाही व्हायचे ना. जास्त शिजायचे नाही, म्हणजे हे कशी वांगी जास्त शिजली. हा, तसे नाही शिजायचे. कच्चे कच्चे जरा राहते. मस्त लागतात जरा कच्चे कच्चे. अर्धे कच्चे रवडे काय बरे लागतात ना. मित्रांनो, आता गर घालून घेतल्यानं हे बघा. पाणी आटला का काढतो. खोबरं घालून. पाणी आटला काय नंतर खोबरा वाईट घालायचा हे बघा. आणि मग बंद करायचा ना. ताटली ठेव काय, झाकण ठेवूया थोडा वेळ, थोडं गर पण शिजतील. तर मित्रांनो, आता गर पण शिजले आहेत, शिजले असतील ना गो. चांगले शिजले. ते काय पटकन शिजतात, लय पण शिजले काय तिथे आलं. आता खोबरा घालायचा. तर हात काढ, मेंदू व्हायची हात काढ तुमचं.
आपली वांग्याची भाजी म्हणजे घर घालून तयार झाली आहे. फ्रेश टेस्ट घेता. टेस्ट मध्ये ह्योच एक आमच्या घरात एक नंबर हा. बघूया सांगतो तुला कशी झाली ती. कशी झाली आवाज येतोय. भाकरी दाताक लागणार नाही काय? दात हलता. दात हलता दात पडत दिले त्याची. बरी झाली मस्त झाली. हा मस्त झाली. इकडे बघून जा. मस्त हा ओके खा मग चल आता. मित्रांनो श्रेयश म्हणता भाजी मस्त झाली. आता जेवून घेतो. आम्ही जेवून येलो. मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असत तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.